Namaskar. Good morning. Today we are going to discuss our first lesson, Astrologer's Day, from our textbook. You know well that the textbook is new one, and the structure of the lessons and the poems have been changed one. So it's first video from my side to discuss on the first issue, that is icebreakers of the first lesson. And Astrologer's Day is a lesson written by Mr. R.K. Narayanan. R.K. Narayanan is a well-known English writer in India, who has written the story of the Hindi movie Guide, and his famous story book or the story collection is Malgudi Days. From that story collection, Malgudi Days, he has given us a fine piece of the story called An Astrologer's Day. An Astrologer's Day is our first lesson. I will give the introduction of the writer in the next video. Today we will see the icebreakers of the lesson. तर आज आपण An Astrologer's Day नावाचा जो पहिला आपला लेसन आहे या लेसनची आपण चर्चा करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण पहिला जो टॉपिक आहे त्याच्यातला पहिला जो आईस ब्रेकर नावाचा जो भाग आहे त्याच्यात आपण आज या व्हिडिओच्या द्वारे बोलणार आहोत, डिस्कशन करणार आहोत. Astrologer, you know well that an astrologer means the person who predicts something about the future of anyone or anybody. ज्याला आपण मराठीमध्ये ज्योतिष म्हणतो. तर मालगुडी डेज नावाचा आर के नारायण यांचा जो प्रसिद्ध कथासंग्रह आहे इंग्लिशमधला, त्याच्यातली ही स्टोरी आहे आपल्यासाठी. आणि आपण पुढच्या काही व्हिडिओजमधून स्टोरीबद्दल बोलणार आहोत. सध्या आपण आईस ब्रेकर्सबद्दल बोलूया. तर त्यातली पहिली जी ॲक्टिव्हिटी आहे आईस ब्रेकरमधली ती कम्प्लीट द ॲक्टिव्हिटी. आय विल रीड अँड यू कॅन सी इन टू द टेक्स्ट बुक ऑल्सो कम्प्लीट द ॲक्टिव्हिटी. Table has been given there, three columns are there and the things we have to fulfill there. Okay, what are your strengths? तुमच्या ज्या क्षमता आहेत त्याच्यावरती त्यांनी टेबल तयार करायला सांगितलं आहे. त्यात पहिल्या कॉलममध्ये स्ट्रेंथ, दुसऱ्या कॉलममध्ये व्हाय डू यू फील सो, म्हणजे असं मला काय वाटतं की क्षमता तुमच्यामध्ये आहे. पहिल्या कॉलमचं टायटल आहे स्ट्रेंथ, म्हणजे तुमच्यातल्या क्षमता. दुसरं Why do you feel so? म्हणजे त्या का तुम्हाला अशा वाटतात. आणि तिसरं टायटल दिलं आहे ड्रीम करिअर, म्हणजे तुमच्या स्वप्नातलं जे करिअर आहे त्या फील्डमधलं. तर ते द फर्स्ट पॉईंट हॅज बीन प्रोव्हाइडेड इन द टेक्स्टबुक. पेंटिंग अँड ड्रॉइंग इज द स्ट्रेंथ. देन व्हाय डू यू फील सो, बिकॉज वी कॅन व्हिज्युअलाइज ऑर वी कॅन एक्सप्रेस. And the dream career is in the field of commercial art or cartoonist you can be, म्हणजे तुम्ही तसं होऊ शकता. पुढचे तीन पॉईंट्स तुम्हाला फिलअप करायचे आहेत. त्यातला सेकंड वन आय फील सिंगिंग. आणि का असं वाटतं तर व्हाय डू यू फील सो सिंगिंग, बिकॉज वी हॅव अ सेन्स ऑफ रिदम. Have a sense of rhythm is the point there, and the dream career singer or the music director, we can say. Point number three, analytical brain, that is strength. And why do you feel analytical brain? Interpret data, calculate fast, and good in mathematics. The career, dream career, is statistics, data scientist or CA. Number fourth, not the last one, but the fourth one, that is sense of taste.
is the strength. And why do you feel as answer as a interested in finding out ingredients of a dish, trying new recipes, and the dream career is chef, baker, or restaurateur? Okay, this is the first icebreaker. जैसे मैं आंसर्स तुम्हाला दिलेली आहेत, स्ट्रेंथ बघा तुम्ही जरा परत एकदा, पेंटिंग अँड ड्रॉइंग नंबर वन, सिंगिंग नंबर टू, ॲनालिटिकल ब्रेन नंबर थ्री, अँड नंबर फोर सेन्स ऑफ टेस्ट. वाय डू यू फील सो? नंबर वन, कॅन विज्युअल विज्युअलाइज एक्सप्रेस. नंबर टू, हॅव सेन्स ऑफ रिदम. नंबर थ्री, इंटरप्रिट डेटा, कॅल्क्युलेट फास्ट, good in mathematics. And number four, interested in finding out ingredients of a dish, try new recipes. Then dream career, number one, commercial artist, cartoonist. Number two, singer, music director. Number three, statistics, data scientist or CA. And number four, chef, baker or restaurateur. Second activity in the icebreaker I read, they have given here in the text, is this: the scene in a local market of a village or town or city is very attractive. People with different occupational sell their wares, discuss the variety of activities in the local market. म्हणजे एखाद्या गावातला शहरातला त्या लोकल जो बाजार आपण जर बघितला तर तिथं अनेक प्रकारचे ॲक्टिव्हिटीज आपल्याला बघायला मिळतात. तर त्याची चर्चा करा म्हणून सांगितलं आहे. पहिला त्यांनी टेक्स्टबुकमध्ये दिला आहे, नंबर वन, सेलिंग फ्लावर्स, ग्रॉसरी एक्सेट्रा. म्हणजे बाजारात वेगवेगळ्या वस्तू विकायला आणलेल्या असतात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात, कस्टमर्स असतात, बायर्स असतात, यु नो सेलर्स असतात, तिथे हॉकर्स असतात. आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला बाकीच्या गोष्टी बघायला सांगितलं, मी तुम्हाला त्याची उत्तरं सांगतोय. नंबर वन, सेलिंग फ्लावर्स, ग्रोसरी एक्सेट्रा. नंबर टू, कस्टमर्स बाईंग ऑर बार्गेनिंग. तुम्हाला चित्र बाजारात दिसत असेल, कस्टमर्स बाय करतात, बार्गेन करतात. नंबर थ्री, हॉकर्स शाउटिंग टू ॲडव्हर्टाईज देअर गुड्स. मोठमोठ्यानं विक्रेते लोकांना आकर्षित करण्यासाठी, ॲडव्हर्टाईज करण्यासाठी म्हणून ओरडत असतात, बोलत असतात, त्यांना ते ऑफर्स देत असतात, असं चित्र दिसतं आहे. देन फूड स्टॉल विथ पीपल हॅविंग स्नॅक ऑर आईस व्हेंडर्स. फूड स्टॉल्स बघायला मिळतात, फ्रूट स्टॉल्स बघायला मिळतात, व्हेंडर्स बघायला मिळतात तिकडे. नंबर फोर, नंबर फाय, ट्रक्स कॅरिंग मर्चंटाईज अँड अनलोडिंग. ट्रक्स म्हणजे माल येतो आहे, त्यातला तो माल काढून घेतला जातो आहे, अशा प्रकारचे आपल्याला बाजारात दिसत असतं. ही झाली दुसरी ॲक्टिव्हिटी. नंबर थ्री, ॲक्टिव्हिटी नंबर थ्री, इन अ विलेज ऑर टाउन ऑर सिटी इट इज क्वाईट कॉमन साईट टू सी अँड ॲस्ट्रॉलॉजर सिटिंग बाय द रोड साईड विथ इज प्रोफेशनल इक्विपमेंट. डिस्कस अँड लिस्ट द रिक्वायरमेंट्स फॉर हिज ट्रेड. तर तुम्हाला हेही दृश्य तिसरी ॲक्टिव्हिटी सांगेल दिसत असेल की एखादा ज्योतिषी बाजारात बसलेला असतो रोड साईडला, त्याची वेगवेगळ्या प्रकारची व्यावसायिक जी इक्विपमेंट साधनं असतात त्याच्याकडे ती ठेवून. तर ॲक्टिव्हिटी अशी आहे की कुठल्या कुठल्या प्रकारची साधनं त्याच्याजवळ, त्या ज्योतिषीजवळ असतात. नंबर वन त्यांनी दिला आहे पॅरेट, कार्ड्स एक्सेट्रा. नंबर टू मी सांगतो अल्मनॅक, दॅट इज पंचांग आपण मराठीमध्ये म्हणतो. नंबर थ्री, नोटबुक, ज्याला एक नोटबुक असते. नंबर फोर, कलर्ड पेन ऑर रुलर, एखादी पट्टी असते किंवा एखादा कलरचा पेन असतो. देन फोटोग्राफ ऑफ गॉड्स, देवाचे फोटोग्राफ त्याच्याकडे असतात, अशी त्याची साधनं असतात आणि हे चित्र आपल्याला बाजारामध्ये दिसतं. ओके, नंबर फोर, ॲक्टिव्हिटी नंबर फोर इन द आईस ब्रेकर, देर आर सर्टन अनरिजनेबल बिलीव्स अमंग पीपल लिव्हिंग इन अवर सोसायटी. तर समाजामध्ये राहत असताना काही अनसर्टन अशा बिलीव्स, ज्याला आपण अंधश्रद्धा म्हणतो, त्या आपल्या लोकांमध्ये दिसून येतात. सर्टन कॉमन इव्हेंट्स आर लिंक्ड विथ सुपरस्टिशन्स.
आणि त्या काही घटना काही गोष्टी ह्या अंधश्रद्धेशी निगडीत असतात. तर आय रीड मोर लिस्ट सच इव्हेंट्स डिस्कस द सुपरस्टिशन्स लिंक्ड विथ देम अँड द मीन्स ऑफ देअर इरॅडिकेशन. तर इथं सांगितलं की ज्या अशा प्रकारच्या सामान्य लोकांच्याकडनं होणाऱ्या ॲक्टिव्हिटीज ज्या अंधश्रद्धेशी निगडीत असतात त्या सांगा आणि त्या कशा घालवल्या जातात. एक दोन मी तुम्हाला सांगतो इथं. कॅट क्रॉसिंग युअर पाथ, एखादं मांजर जे अडवं जातं ती एक घटना. काही वेळेला काळं मांजर असतं ते जर अडवं गेलं तर लोकांना त्याच्याबद्दल शंका येते, ही सुपरस्टिशन आहे. त्याच्यानंतर एक लिंबू आणि सात मिरच्या बांधलेले तुम्हाला घराच्या तिथं किंवा शॉपमध्ये गाड्यांच्या बंपर्सना मोटरसायकलला बांधलेले दिसतात, ही अंधश्रद्धा आपल्याला बघायला मिळते. अशा काही अंधश्रद्धा आपल्याला बघायला मिळतात समाजामध्ये. देन नजर उतरणे ही एक अंधश्रद्धा आहे. रिमूव्हिंग एव्हिल आय असं त्याला म्हणतात, ती एक अंधश्रद्धा आहे. त्यानंतर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाण्यापूर्वी दही आणि साखर खाणे ही एक अंधश्रद्धा आहे. किंवा एखाद्याची अंत्ययात्रेला गेल्यानंतर घरी येऊन आंघोळ करणे ही एक अंधश्रद्धा आपल्याला बघायला मिळते. तर ह्याच्यासाठी हे आईस ब्रेकरमध्ये ह्या ॲक्टिव्हिटी सांगितल्या. इन अँड ऑल वी कॅन से ॲस्ट्रॉलॉजर, यु नो ॲस्ट्रॉलॉजर अँड हिज ॲक्टिव्हिटीज लिडिंग टुवर्ड्स द सुपरस्टिशन्स अकॉर्डिंग टू द रायटर. सो इन टुडेज व्हिडिओ जस्ट वी हॅव सीन द आईस ब्रेकर ओनली. यू जस्ट लिसन प्रॉपरली, रीड अगेन अँड राईट इन टू द नोटबुक. थँक्यू सो मच.